मराठी फिल्म फेस्टिवल गोव्यात सध्या चालू आहे आणि किती चित्रपट इथे आम्हाला बघायला मिळतात आणि येस आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांनी गोव्याचे प्रेक्षक असं म्हणतात की खूप चांगले प्रेक्षक नाटक बघताना किंवा फिल्म बघताना काही बरं आहे हां ते तर सांगतातच पण चुका पण आहे ते पण सांगतात. पण मला आठवतं आहे जेव्हा मी जर्नलिझम करायचो इंटरव्ह्यूसाठी एकदा मॅडमला भेटलो आहे. फर्स्ट टाईम इंटरव्ह्यू माझा होता मराठी फिल्म फेस्टिवलला गाबरीचा पाऊस त्यावेळेला भेटलो होता आणि आता परत एकदा ह्या वेळेला 2022मध्ये आम्ही भेटतोय. मॅडम सोनाली मॅम वेलकम टू गोवा वन्स अगेन. थँक्यू सो मच. गोव्याकडून कायमच असं खूप प्रेमळ स्वागत आमचं झालेलं आहे, त्यामुळे इथे येताना फार आनंद होतो दरवेळेला. मला वाटतं मी एक 6 वर्ष झाले गाबरीचा पाऊस फिल्म होऊन आणि आता परत एकदा ह्याच फेस्टिवलला भेटताना मॅडम खरंच आनंद होतोय. तिचं शहर होणं हे फिल्म यावेळेला आहे. काय आहे नक्की स्टोरी थोडक्यात समजा मला. ही फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. माझ्या एका फॅन असलेल्या आता मैत्रीण झालेल्या मुलीने ती गोष्ट लिहिली आहे. तिचं नाव राजश्री आपटे आणि तिचं शहर होण्याची दिग्दर्शिका आहे. ती इथे आलेली आहे रसिका आगाशे आणि ही एका अशा मुलीची गोष्ट आहे जिचं काही चुकलेलं नाही आहे आयुष्यात. ती नो नॉनसेन्स असं वागणारी आहे पण तरी काहीतरी राहून जातं आहे. ते काय राहून जातं आहे? तिला समज नाही आहे असं नाही, तिला काळजी नाही आहे असं नाही, पण तिच्या हातून काहीतरी राहून जातं आहे. ते राहून जाणं नक्की काय आहे हे याचा शोध घेणारी ती फिल्म आहे. मॅडम मी आता पोस्टर बघत होतो आणि मला आठवतं आहे मी गाबरीचा पाऊस का म्हणतो कारण मला एक छाप निर्माण झाली आहे डोक्यात तुमचा रोल बघून त्यावेळेला की हां हे स्टोरी लोकांपर्यंत कशी पोहोचली. आता जेव्हा पोस्टर बघितलं ही पण स्टोरी काहीतरी वेगळं सांगतायत असं पण आहे. स्क्रिप्ट सिलेक्ट करताना नेमकं काही बघून सिलेक्ट करतायत की हां तुम्हाला ती स्क्रिप्ट अशाच काही स्क्रिप्ट येतात की हां वेगळं जगावेगळी काहीतरी एक स्टोरी आहे आणि ती करायची आहे. प्रत्येक लेखक दिग्दर्शकाला असं वाटत असतं की ते एक वेगळी फिल्म करतायत. त्यामुळे मला कुठलीही फिल्म ऑफर झाली तर खूप लकी वाटतं की अरे मला कोणीतरी माझं कॅरेक्टर मनात ठेवून कोणीतरी फिल्म लिहिली आहे. मला खूप स्पेशल वाटतं आणि मी त्या सिनेमामध्ये काय वैशिष्ट्य आहे हे शोधायचा प्रयत्न करते. कारण नाहीतर आपण जर बोरिंग चष्म्यातनं बघायचं ठरवलं तर एक मुलगा असतो एक मुलगी असते त्यांच्या प्रेमाला विरोध होतो आणि मग नंतर विरोध मावळतो आणि ते आनंदाने नांदायला लागतात. याच्या पलीकडे काय गोष्ट सांगणार. पण आपल्या जगण्यामध्ये खूप इंटरेस्टिंग क्षण असतात आणि ते क्षण प्रत्येक लेखक दिग्दर्शक पकडायचा प्रयत्न करत असतो त्याच्या पद्धतीनं. त्यामुळे आपलं आयुष्य इंटरेस्टिंग होतं आणि प्रत्येक सिनेमा इंटरेस्टिंग होतो. एक गोष्ट मला विचारायची की प्रत्येक ॲक्टर्सने मी खास करून म्हणू इच्छितो की समाजाप्रती एक संवेदनशील असायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला ॲक्टर्सने खास करून. मला वाटतं स्वतःशी खरं असायला पाहिजे कारण कुठलाही मुखवटा घेऊन जगताना आपलीच दमछाक होते. त्यामुळे आपण जे आहोत ते असायला पाहिजे. स्वतःशी प्रामाणिक राहायला पाहिजे. मला वाटतं मी बोलायला गेलो तर आता खूप काही विचारणार मॅडम कारण तुम्ही जे सुरू केलं आहे मुखवट्याबद्दल आणि बाकीच्या गोष्टीबद्दल कारण खूप काही बोलणं आहे याच्यावरती. पण मी फिल्म फेस्टिवलबद्दल विचारतोय. एवढी वर्ष तुम्ही पण बघितल्या ग्रो होतोय फेस्टिवल. 2 मिनटं घेतो मी मॅडम. कसं वाटतंय तुम्हाला फिल्म फेस्टिवलबद्दल गोवा मराठी फिल्म फेस्टिवल? मला प्रचंड अभिमान वाटतो आणि संयोजकांचं कौतुक वाटतं. संजय आणि श्रीपाद शेट्टे ज्या आपुलकीने आम्हाला दरवर्षी बोलवतात. अख्खी गोवा मराठी फिल्म फेस्टिवलची टीम यामध्ये आम्हाला कुठेतरी हक्क वाटायला लागला की अरे आम्ही तर जायलाच पाहिजे. पण मला स्वतःला चांगलं असं वाटतं की या आग्रहाला या प्रेमाला उत्तर देताना माझ्याकडे दरवर्षी नवीन एक सिनेमा आहे. त्यामुळे माझ्याकडून परतफेड मी काय करू शकते तर मी चांगलं काम फक्त करू शकते. कारण नाहीतर ज्या आपुलकीनी आणि स्नेहभावाने आम्हाला इथे बोलवलं जातं त्याला फक्त थँक्यू हा शब्द पुरेसा नाही आहे. सध्या तरी मी थँक्यू म्हणतोय कारण तुमच्या ज्या ॲक्टिंग स्किल्सने किंवा तुमच्या चित्रपटाच्या माध्यमाने भरपूर काहीतरी पोहोचवलं जातं समाजापर्यंत. थँक्यू मॅम फॉर युअर टाईम. थँक्यू. शुभेच्छा. थँक्यू.